My dear students, let's read the poem Unit 3.1 Trains. Over the mountains, over the plains, over the rivers, here come the trains, carrying passengers, carrying mail, bringing their precious loads in without fail. Thousands of freight cars all rushing on, through day and darkness, through dusk and dawn. Over the mountains, over the plains, over the rivers, here come the trains. Let's explain this poem. Over the mountains, over the plains, over the river, here come the train. Train is going from mountains, plains म्हणजे सपाट मैदाने, रिव्हर्स म्हणजे नद्या, आणि या सगळ्यांना पार करून ट्रेन आपल्याकडे येते आहे. कॅरिंग पॅसेंजर्स, कॅरिंग मेल, ब्रिंगिंग देअर प्रेशियस लोड्स इन विदाउट फेल. पॅसेंजर्स म्हणजे प्रवासी, मेल म्हणजे टपाल, प्रेशियस लोड म्हणजे मौल्यवान वस्तू अजिबात कुठे न सांडता व्यवस्थित ट्रेन आपल्यापर्यंत घेऊन येते. कॅरिंग म्हणजे वाहून आणणे. लेट्स सी द थर्ड स्टांजा. लेट्स सी नेक्स्ट स्टांजा. Thousands of freight cars all rushing on through day and darkness, through dusk and dawns. हजारो प्रकारच्या मालवाहक गाड्या ट्रेनवरनं घाई गडबडीने जाताना दिसतात. ह्या गाड्या डे अँड डार्कनेस सकाळ संध्याकाळ, तसंच डस्क अँड डॉन पहाट आणि सायंकाळ अशा जाताना दिसतात. अशा प्रकारे ट्रेन दर दिवशी वेगवेगळ्या गोष्टींची ने-आण करते.